लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजले असून रायगड जिल्ह्यात शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार बाजी मारणार की राष्ट्रवादीचे आजी खासदार की कोणी नवीन चेहरा बाजी मारणार हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधले जाणार आहे. रायगड जिल्ह्यात शिवसेना युवासेना ठाकरे गटाने माजी खासदार अनंत गीते यांना लोकसभेची उमेदवारी दिली असून त्यांना निवडून आणण्यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. दिनांक 20 मार्च रोजी युवा संपर्क दौऱ्यानिमित्त सुधागड तालुक्यातील युवासेनेच्या वतीने तालुक्यातील नाक्षेत येथील ठाकरे घराण्याची कुलदैवत असलेल्या आई कोणजाई देवीला नारळ वाढून युवासेना माजी जिल्हाप्रमुख सचिन डोबले, युवासेना उपजिल्हा अधिकारी प्रवीण पाटील, विधानसभा अधिकारी किरण पिंपळे, युवासेना सुधागड तालुका प्रमुख नंदेश पालांडे तसेच उपस्थित युवा सैनिकांनी कोणजाई देवीकडे साकडे मांडले. हे कोणजाई माते, आज आम्ही पाली सुधागडचे युवा सैनिक पदाधिकारी तुझ्या दर्शनासाठी आलोय. आज तुला तुझ्या दरबारामध्ये येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमचे आदरणीय उमेदवार अनंतजी गीते साहेबांना भरघोस मताने विजयी कर हे साकडं घालण्यासाठी आज तुझ्या दरबारी आलो. गीते साहेब भरघोस मताने निवडून आल्यानंतर त्यांच्या हस्ते तुझी घनात आल्याने ओटी भरू व ह्या विभागाचा व या देवस्थानाचा विकास करण्यासाठी गीते साहेबांना आम्ही विनंती करू. कोणजाई माते की जय. कोणजाई माते, तुझ्या दर्शनासाठी आम्ही सर्व युवा सैनिक आज तुझ्या दरबारी आलो. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गीते साहेबांना भरघोस मताने विजय होऊ दे हे तुझ्याकडे साकडं घालतो. व मनोभावे देवी आईचे दर्शन घेतले व आई कोणजाईचा जय जयकार केला. यावेळी युवासेना माजी जिल्हा प्रमुख सचिन डोबले, युवासेना उपजिल्हा अधिकारी प्रवीण पाटील, विधानसभा अधिकारी किरण पिंपळे, युवासेना तालुका प्रमुख नंदेश पालांडे, युवासेना उपतालुका प्रमुख सोहम खोडागले, युवासेना शहर अधिकारी यश हजारे, युवासेना शहर सरचिटणीस विनीत सिरसागर, मनोज शिंदे आदींसह शिवसैनिक व युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या मार्गदर्शनाखाली व युवासेना महाराष्ट्र विस्तारक सुधीर ढाणे व युवासेना जिल्हाधिकारी अमीर उर्फ पिंटा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली व युवासेना माजी जिल्हाधिकारी सचिन डोबले, युवासेना उपजिल्हाधिकारी प्रवीण पाटील, विधानसभा अधिकारी किरण पिंपळे यांच्या उपस्थितीत रायगड लोकसभा लोकप्रिय उमेदवार अनंत गीते यांना निवडून आणण्यासाठी प्रचारार्थ युवा संपर्क अभियान गावभेटी कार्यक्रम सुधागड तालुक्यात राबविण्यात येत असून याप्रसंगी युवासेना नांदगाव विभाग अधिकारीपदी मयूर सुभाष जाधव, उपविभाग अधिकारीपदी नितेश कैलास कोळी, पिंपळोली शाखा अधिकारीपदी संगम कैलास कोळी यांची नियुक्ती करण्यात आली. होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये युवासेना सुधागड तालुका, आम्ही सुधागड तालुक्यामधनं जास्तीत जास्त गीते साहेबांना लीड मताधिक्य देऊ. महाराष्ट्राच्या आराध्यदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे कुटुंबप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर तथा युवासेना प्रमुख माजी मंत्री पर्यावरण मंत्री आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना शिवसेना सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र राज्याचे विस्तारक सुधीरजी ढाणे व रायगड जिल्हा युवा अधिकारी आमिर शेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सर्व पाली सुधागडचे युवासैनिक पदाधिकारी जी ठाकरे कुटुंबाची कुलस्वामिनी कुलदैवत कोणजाई माता आहे तिथेशी आज गाराणं घालण्यासाठी आलेलो आहे. कारण येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगडचे लोकप्रिय माजी खासदार व माजी केंद्रीय मंत्री आनंदजी गीतेसाहेब यांना पुन्हा लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. खऱ्या अर्थाने आज मी पाली सुधागडच्या वतीने खरं तर उद्धवजींचा आभार मानेन की त्यांनी एक आम्हाला असं नेतृत्व खासदारकीचे उमेदवार म्हणून दिले ज्यांनी 6 वेळा खासदारकी उपभोगली आहे आणि खऱ्या अर्थाने कोकणाचा विकास त्यांच्या माध्यमातून आपल्याला करता येईल त्यांना आम्ही कोकणचे भाग्य विद्यार्थी म्हणून ओळख आहे त्यांची असे गीते साहेबांना उमेदवारी जाहीर केल्याबद्दल खरं तर मी गीते उद्धव साहेबांचे आभार मानेन आणि आम्ही आज गाराणा घालण्यासाठी एवढे
करण्यासाठी आलो आहे कोंडजाई मातेला, कारण ठाकरे कुटुंबाचा कुळदैवत आहे आणि ठाकरे कुटुंबावरती जे प्रसंग आलेला आहे ते प्रसंग दूर करण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थाने देवीला घराणं घातलं आणि येऊ घातले. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये गीतेसाहेबांना भरघोस मताने विजयी कर आणि विजयी झाल्यानंतर गीतेसाहेबांना घेऊन ह्या विभागाचा विकास, ह्या देवळाचा विकास व घननारायणाने ओटी भरून आम्ही देवीचं आज तिथे आम्ही गारणं घातलं ते पूर्ण करणार आहोत. सर्व युवा सैनिक आपण बघत आहात किती युवा सैनिक इथं उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने युवा सेनेचे आमचे तालुका अधिकारी नंदेजी पालांडे यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने युवा सेनेचा झंझावत आपण पूर्ण तालुक्यामध्ये बघायला भेटतो. त्यांच्या समवेत आमचे किरणजी पिंपळे विधानसभा अधिकारी, माजी जिल्हाधिकारी सचिनजी डोबले साहेब आहेत, सोहमजी खंडागळे आहेत, विनीतजी आहेत, यश हजारे शहर प्रमुख आहेत, असे सर्व युवा सैनिक व आदिवासी ठाकूर समाजाचे युवा सैनिक सुद्धा आहेत. या येऊ घातलेल्या भाजपने जे काय खोटं राजकारण, खोटे आश्वासनं जी दिलेली आहेत ते आश्वासनं युवा सैनिकांतर्फे आम्ही युवकांपर्यंत पोहोचणार आहेत, ठाकूर समाजापर्यंत पोहोचणार आहेत. थोड्या दिवसापूर्वी पत्रकारांमधून आम्ही सांगू इच्छितो की रिकाम्या पिशव्या रेशनमध्ये वाटल्या हे तुम्हाला प्रत्येकाला मिळत असेल. जी 10 रुपयाला पिशवी होती ती रिकामी वाटली, पण आमच्या उद्धव साहेबांनी ज्यावेळेला कोरोना काल होता त्यावेळेला भरलेलं ताट हे प्रत्येकाला शिवभोजन थालीच्या स्वरूपात दिलं होतं. हे बीजेपीच्या नरेंद्र मोदी आणि उद्धव साहेबांमध्ये फरक आहे, फडणवीस आणि उद्धव साहेबांमध्ये फरक आहे. हे जे मिंदे गेलेले आहेत ते फक्त पैसे खाण्यासाठी गेलेले आहेत, आज इकडं तर उद्या तिकडं, पण आमचे जे निष्ठावंत सैनिक आहेत ते कुठेही गेलेले नाहीत आणि आता येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही ते दाखवून देऊ आणि गीतेसाहेबांना निवडून भरघोस मताने नक्कीच निवडून देऊ हे नक्कीच या दिवशी मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोकमान्य न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.